अनंत अनंत धन्यवाद. कृष्णाक अत्यंत प्रिय जावन आशिल्ले कार्तिक महिन्यांत स्वल्प भक्ती केल्यार ताजे 1000 वंट्यान फल मेळटा म्हणून सांगिल्लें आसा. कार्तिक महिन्यांत दीपदान अत्यंत श्रेष्ठ म्हणलेलें आसा. भागवत पुराण कोंकणी टिमान आमकां एक दीपदान करचे, दामोदर आरती करचे भाग्य दिलेलें आसा. आमी सकट घरांत करताचे, जस्ट एक व्हिडिओ ऑन दवरून आमी आरती करचे सो दॅट आमी पुरे जाण आज पडे आमी आरती पळयली मना खुशी जाली. आमी घरा करताचे जाल्यार अन्यकल्यार घरची पळयतना आमकां आनीक एक ओवरवेल्म म्हणटा पळयतना म्हणून खुशी जाता. तशी हांव सगळ्यांक माताजीन सांगला बरें अपास विनंती करता जाल्यार तितली जणां मुखार येवन आरती करूंक नांव दिवका म्हणून विनंती करता. आता आमगे लाईव्ह सेशन कंटिन्यू करूया. आमी हांगा आशिल्ले सकट भक्तवृंदाक हांव अपास भागवत पुराण कोंकणी टिमा तर्फे हृदयपूर्वक स्वागत करता. आमी 10 ऑफेन्सेस टू होली नेम हे टॉपिक अर्थ करून घेता आसाची. नाम अपराध म्हळ्यार कसं नाही म्हणून अर्थ करून घेता आसाची. तशीच या नाम अपराध जायना तशी आमी कशी पळोव येता तेवय अर्थ करून घेता आसाची. एटेंटिव्ह आणि ऑफेन्सलेस चॅन्टिंग आमी केदन करता केदन मात्र आमगे अंतरंग शुद्धी जाता आणि आमी देवाल प्रेझन्स एक्सपिरियन्स करताची म्हणून सांगिल्लें आसा. ते कशी ते ऑफेन्सलेस चॅन्टिंग कशी करचे. आमी या संवसारांत आसाची, मेटेरियल वर्ल्डांत आसाची, गोत असून की गोत ना की मस्त चुकी करताची. फर्स्ट ते चुकी कसन म्हणून आमी अर्थ करून घेवका आणि आमी सावधान आसता ते चुकी करना तशी आमी कशी आसत म्हणून पळोवका. निरपराधी नाम लेले पायी प्रेमधन म्हणून सांगिल्लें आसा. कशी निरपराध अपराध जायना तशी कशी पळोवचें त्यात इम्पॉर्टंट. फर्स्ट आमी कसं अपराध म्हणून अर्थ करून घेवन ते जायना तशी कशी पळोवचें तेवय मस्त इम्पॉर्टंट. ह्या एक भागवत पुराण कोंकणी हे एक सेशन त्यांनी अरेंज करून आमगेल खातीर मस्त एक व्हड उपकार केलेलो आसा. धन्यवाद. तशीच आमी अर्थ करून घेतले. फर्स्ट 3 अपराध हरी गुरु वैष्णवांक ऑफेंड करचे. तशी 4 अपराध स्क्रिप्चर्स जो वेदशास्त्रा ಬಗ್ಗೆ आमी क्रिटिसाइज करचे, अंडर एस्टिमेट करचे ते एक व्हडले अपराध. तशी पंचाचनिसांचे हरिनामा ಬಗ್ಗೆ ते इमॅजिनरी म्हणून लेखचे, ताजे ಬಗ್ಗೆ इंटरप्रिटेशन एब्यूज करचे हे पुरे एक व्हडले अपराध म्हणून अर्थ करून घेतले. आज 7 अपराध 7th ऑफेन्स सांगू आमगेल उठासाची, आमगेल सगळ्यां प्रियाची, प्रीतीची, हरग्रेस सखीचरण माताची आणि तुमकां सगळ्या जणांची अपरिचित आसाची. आमगेल कीर्तना क्लासाचे आणि शिक्षा गुरु आमगेला तातून मस्त सकड कीर्तन श्लोक आमी शिकिल्ले आसा. रिसेंटली आमी गजेंद्र मोक्ष शिकलीची. तांगेल ते मोवाळ उतर आणि तांगेल एक तसले एक सिनियर डिवोटी आमकां एसोसिएशन म्हणल्यार आमगेल भाग्य. आता मी दशावतार श्लोक शिकता आसाची आणि हिज होलीनेस राधानाथ स्वामी महाराजा शिष्य आणि मायापूर इन्स्टिट्यूट तातून टीचर्स ट्रेनिंग कोर्स बनवून केलेलो आसा. भक्ती शास्त्री कोर्स केलेलो आसा आणि दामोदर देशांत झोनल कोऑर्डिनेटर जावन चरडवाले सेव दिता आसाची. राजविद्या बुक हाजी कॉन्ट्रिब्युटर वयनी आणि सीए एंटर केलेलो आसा आणि आमकां सगळ्यांक तसं मस्त भागवत पुराण कोंकणी सेशन दिलेलें आसा. तशीच हांगेल्या विंगडे सेशन हांव आयकलेलें आसा कन्नडांत इंग्लिशांत ते बारी चंद करून तांणी दामोदर देश यात्रांत श्री संघांत सकट प्रवचन दिता आसताची. असं एक सिनियर डिवोटी आमकां एसोसिएशन मेळ्ळेलें आसाची. तुमकां सगळ्यांक आसा आनी हिज ग्रेस मुरलीधर चरण प्रभुजीले धर्मपत्नी अन्नीची आमगेल भागवत पुराण कोंकणी प्लॅटफॉर्म स्टार्ट केलेले. आमगेल सकड आमचे गेले खातीर एक आमचे गेल्यान एक प्रवचन ऐकूच म्हळ्यार मन खुशी जाता आणि अर्थूय जाता करेक्ट तशी आणि मनांतूय भरता. तसले एक आमकां एक प्लॅटफॉर्म दिलेलो आसता न्ही तांकां. तांकां एक धूव आसा राधिका म्हणून तुमकां तांगे सगळे फॅमिली कृष्ण भावन अमृतांत आसा. आज असल एक सिनियर डिवोटी आमकां एसोसिएशन मेळ्ळेलें आसा. दंडवत प्रणाम माताजी. हरे कृष्ण. सगळ्या तर्फे हांव तुमकां पूरक स्वागत करता. हरे कृष्णा. थैंक यू भारती पै माताजी. सगळ्यांके सर्वला लंगा या सेशनाक सगळ्यांके दंडवत प्रणाम. हरे कृष्णा. दामोदर महिन्याच्या आर्थिक शुभाशय तुम सगळ्यांके. आता मी पळयल्यान राधापै माताजी आणि हिरा कामत माताजी तांगा कोडेला आणि कारकाळा दकुनु दामोदर आरती जल्ला पळोवन मस्त खुशी जाल्ल्या. तशीच दामोदर देवाला आशीर्वाद मागताची आयच्या या नाम अपराधाच्या सेशन सुरू करूया. तशीच प्रप्रथम जावन हांव हिज ग्रेस राधाकुंड प्रभुजी आणि भागवत पुराण कोंकणी टीमाक या म्हाका एक दामोदर महिन्यात त्या सेव करची तसल्या भाग्य दिलेलाक धन्यवाद सांगता आसा. प्रणाम करता सगळ्यांक. आणि तशीच म्हगेले गुरु महाराजांक तांगेल प्रणाम मंत्र सांगून आयचे सेशन सुरू करू प्रयत्न करता.
ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते रघुनाथ स्वामिन् इति नामिने नमो ओम विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिन् इति नामिने नमस्ते सारस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे हरे कृष्णा. सो भारतीपैन माताजीन सांगील म्हणजे आज आम्ही सत्ताच्या दा अपराधांतुला दा नाम अपराधांतुला सत्ताच्या अपराध नाम अपराध कसल्या म्हणाले पुढच्या वत्तासाची त्याची पशी पुढे आम्ही चिके हरिनामाच्या ग्लोरिफिकेशन पळया. हरिनाम केल्यार कसं जगता म्हणाल शास्त्रांत कसं सांगला म्हणाल पळोन ताजी नंतर या नाम अपराध कसल्या सत्ताच्या म्हणाला चर्चा करू प्रयत्न करूया. हांगा फर्स्ट स्क्रीन शेअर करता हांव. स्क्रीन दिसतास की वही माताजी. ओके हरे कृष्ण. सो मस्त वर्ष पश पुढे जननी माताजी ತಂಗೆ ಲಾನು हिज ग्रेस लेट गोविंद रामदास प्रभुजी त्यांनी सत्संग करचे मंगळूरांतू ते ಇವತ್ತನ आणि एक मस्त एक लायक एक वैष्णव भजन शिकेता आशिल्ली सगळ्यांक. ते कसे म्हळारी त्याचे नाव केवलाष्टकम म्हणून. हे केवलाष्टकम कसं सांगत म्हळारी हरिनामाच्या महान ग्लोरीज सांगतास. हरिनाम ग्लोरियस होली नेम्स ऑफ लॉर्ड ग्लोरियस म्हणाल सांगतास. या नीलकंठ गोस्वामी त्यांनी बरेलेलं तसलं पंचरत्नम म्हणाल बुक ಅದಕ್ಕೂನು संस्कृत. अष्टकम मला तुम सगळ्यांक गोतस आता दामोदर अष्टकम सांगताने 8 श्लोक असतात. तशी अंगाई केवलाष्टकम म्हळारी 8 श्लोक अस जलारी आम्ही टाइम पळोन एक आत फर्स्ट 4 श्लोक सांग्या मागीर क्लास आवच्या ताजी नंतर टाइम असल्यारी नेक्स्ट एंडाचे 4 श्लोक अर्थ कोण घेवचे मना पळया. त्यांनी या ट्यूनर शिकत आशिल्ली की म्हाका भारी खुश जाली आयकून. जाल्यार म्हाका अर्थ कसले कळनाशिल्ले त्या टायमार हाजे अर्थ कसले हे कसं सांगता असं म्हणून जस्ट ट्यून आणि ते पद मस्त खुशी जाली म्हाका. ते अशें की मधुरम मधुरेभ्योऽपि मंगलेभ्योऽपि मंगलम् पावनं पावनेभ्योऽपि हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम्. आणि कसं सांगता सची मधुरम मधुरेभ्योऽपि या सृष्टीन तशिल्या सकड गॉड वस्तू ಒಟ್ಟು केली म्हण जाल्यारी तांतुल्या अति गॉड कसं म्हळारी हरिल्या नाव. सकड मंगळकर जाल्यार वस्तू अति मंगळकर वस्तू कसं म्हळारी हरिल्या नाव. तशीच सकड शुद्ध वस्तांतू ಒಟ್ಟು केल्यारी तांतू महान शुद्ध नाव पावन अति पावन जलाल नाव हरिल नाव. त्याची एक हरिल नाम म्हणून सांगतास. आ ब्रह्मा स्तंभ पर्यंतम सर्वं मायामयं जगत् सत्यं सत्यं पुनः सत्यं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम्. या भौतिक जगतांत पळयल्यारी ब्रह्माला दकून धोरनो एक तृण म्हळ्यार एक सान तण ताई
सक्कड मायाचे फल म्हळ्यार इट्स अ प्रॉडक्ट ऑफ माया. सत्यम सत्यम पुनः सत्यम. या सत्य आणखी सांगतास या सत्य कसला हरिनाम मुक्ती प्रदायकता एकची अश्य तक शरण जायची. आता नेक्स्ट सांगता की त्यांनी सगुरु सपिता चापी सामाता सह शिक्षयेच्चे सदा स्मर्तुं हरेर्नामैव केवलम्. हरेर्नामैव केवलम्. हरेर्नामैव केवलम्. आणि सांगतास की त्यांनी कोण गुरु, कोण अम्मा, कोण आनु, कोण बंधू त्यांनी, कोण बदजलल मित्रो, कोण हमका हरिनाम सांगून दित की हरिनाम जप कशी स्कोर का म्हणून सांगून दित की कोण आमक देवाला हरिनाम केन्नाय उडगास दवर का म्हणून शिकयत की त्यांनीची आमगेले श्रेष्ठ उत्तम मित्र म्हणून सांगता सगळं. तशीची नेक्स्ट श्लोकांत सांगताची निश्वासे नहि विश्वासः कदा रुद्धो भविष्यति. कीर्तनीयमतो बाल्यात् हरेर्नामैव केवलम्. हरेर्नामैव केवलम्. हरेर्नामैव केवलम्. आम्ही आता भौतिक या मस्त भौतिक जगतांतू आम्ही असताना मस्त नमुने भौतिक योचन कोरनु प्लॅन्स कोरनु दवरताची जलारी केन्ना आमगेला अंतिम श्वासू रापता म्हणून आमक सांगू जायना. निश्वासे नहि विश्वासः कदा रुद्धो भविष्यति. कंच समयांतू आमगेला उसीर बंद जाता म्हळ्यार सांगू जायना. तश जानु चड या शरीरावेर विश्वास दवरनाका. बुद्धिवंतिकेन हरिनाम जप करी केन्ना दाखवून जप कोरका म्हण सूर कोरका म्हणून सांगता सची कीर्तनीय मतो बाल्याद सान चेल्डुपण दकुनुची हरिला नाम काडी हरिनाम जप करी म्हणून या चारीचे अंत सांगता सतनी श्री हरिला नाव एकची सक्कड म्हणून अशी देवाल नावाच्या कीर्ती अपार अस. कृष्णाला आम्ही एक नाव काणपळयाची ताजे संपूर्ण विस्तार ताजे संपूर्ण आळ आणि ताजे संपूर्ण महिमा आमका अर्थ कोण घेवचे जायना, कोणाकय अर्थ जायना. तितले ताय कृष्णाला नाव मस्त महान. दांचे अध्यायांतू श्री कृष्ण परमात्माशी सांगता की यज्ञानाम जप यज्ञोस्मी म्हणून सक्कड यज्ञांतू हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे या हरिनाम संकीर्तन या हरे कृष्ण महामंत्र कृष्णाला शुद्ध प्रतिनिधित्व म्हळ्यार इट्स द प्युरेस्ट रिप्रेझेंटेशन ऑफ कृष्णा म्हणून. हरिनाम संकीर्तन सूर कोरची कतिरी स्वयं भगवद्गीता सांगिला श्री कृष्णाची व्यक्तिगत जाऊन स्वयं तनी चैतन्य महाप्रभु रूपार येवन संकीर्तन यज्ञ स्थापन करताची. भागवत मन सांगला यज्ञे संकीर्तन प्रायर यजंती ही सुमेधसः. महाप्रभु तनी संकीर्तन यज्ञ प्रचार हरे कृष्ण महामंत्र जप कोरचे प्रोसेस प्रचार करताची केल्ल्या म्हणून.
चैतन्य महाप्रभू अंगाईलिंची या हरिनाम आमका दिवची कतिरी. चैतन्य चरितामृत मध्य लीलांतू अशी सांगता की चिराददत्तं निज गुप्त वित्तं स्वप्रेम नामामृतमत्युदारः आपामरं यो विततार गौरः कृष्णो जनेभ्यस्तं अहं प्रपद्ये. अंक कसं सांगता असं म्हणारी आमक सगळ्यांक हरिनाम दिवच्याक चैतन्य महाप्रभू आयलींची त्यांनी हांगा अवतार घेतिलेची आमक सगळ्यांक या हरिनामाचे प्रचार करचे खातीर. या गुप्त खजाना म्हळ्यार एक सिक्रेट ट्रेजर त्यांनी कोणाकय आजी पशी पुढे दिने आशिल्ला. ते कसल ते सिक्रेट ट्रेजर त्यांनी म्हणटिल्ला ते कसं म्हळ्यार स्वप्रेम नामामृतम. स्वप्रेम म्हळ्यार कृष्ण प्रेम सगळ्यांक दिवच्याक. त्यांनी कृष्ण प्रेम कशी दिता आशिल्लींची. कृष्ण प्रेम नामामृतम म्हळ्यार कृष्ण प्रेम कृष्णाला नावा मुखांतर दिता आशिल्लींची. याची कृष्णाला नाव होड अमृत अति उदार. त्यांनी चैतन्य महाप्रभू त्यांनी कृपाळू अवतार कसं लायक म्हळ्यार भक्त त्यांनी देवालपशी मस्त कृपाळू. आता हांगा स्वयं भगवंत कृष्णूची भक्ताला रूपारी प्रकट जाल्यांची. त्यांना भक्ताला कृपा आणि देवाला बल कंबाइंड जावन चैतन्य महाप्रभू अंगायल्यांची. त्यांना देव केन्ना एक भक्ताला मूडार आयल्यांच की त्यांनी आणखी मस्त कृपाळू. त्यांनी अत्युदारः आपामरम म्हळ्यार या हरिनाम सगळ्यांक वंटिता आसाची. पतीत जल्लेल्या जीवाक दिता आसाची हरिनाम. तांकेल पार्षदा ओटू या कृष्ण प्रेमाचे भंडारू सगळ्यांक वंटिता आशिल्लींची. असल गौरसुंदराला चरण कमलाक आम्ही विनम्र प्रणाम करूया. तशी त्यांनी सांगता की हरे नाम हरे नामैव केवलम कलौ नास्तेव गतिरन्यथा. कसं सांगता असं त्यांनी हरेर नाम नामैव केवलम कलौ नास्तेव गतिरन्यथा. हांगा पळया एव आणि हरेर नाम सामान्य जनाक अर्थ कोण दिवचे खातीर 3 वेळा रिपीट केला. एव आणि हरेर नाम 3 वेळा रिपीट करतरी ते केवल म्हणून सांगला. केवल म्हळ्यार केवल शब्द केवल अज्जी निम्ति मात्र हरेर नाम निम्ति मात्र ज्ञान योग तप कर्म सगळ प्रक्रिया वर्जित केला. केवल हरिनाम याची धर्माच्या वास्तविक प्रक्रिया म्हणून सांगला. आमगेला शास्त्र हरिनाम जप करचे ಬಗ್ಗೆ आणखी मस्त वेळ रिपीटेडली त्यांनी एम्फसाइज करताची. या रिपीटेडली सांगिल्या पळयतना आमकां अर्थ जावका की हाजी इम्पॉर्टन्स कितले असं म्हणाले. आणि आम्ही कच्ची मनोभावन दवरणी या जप करता सांगता की आम्ही शिक्षाष्टक जाताना आम्ही या वर्षाच्या आमगेल्या His Grace विप्रसुदाम प्रभुजी आणि हरग्रेज अमला सीता माताजीना इन डेप्थ अज्ज आमका मनाकोन दिला.
तृणादपि सुनीचेन तरोरपि सहिष्णुना अमानीन मानदेन कीर्तनीय सदा हरिः. आणि कसं सांगला? तृणादपि सुनीचेन, एक तणाच्या पशी विनम्र जाणू, तज्जी पशी उणे, तज्जी लोवेस्ट ब्लेड ऑफ ग्रासा पशी लोवेस्ट जाणू, विनम्र जाणू, एक रुक्का तिथलं सहनशीलता असून रूकपळे कसले डिमांड्स दवरना, कसले प्रतिकार तिरसिना, तसे एक टॉलरन्स असका. आणि विंगडाला दकुनु कंचे आदर जाऊ का मला लालसा दवरना तिला. केन्नाय आम्ही विंगडांक आदर रेस्पेक्ट दिवचे. या 4 क्वालिटीज कसं म्हणाली? ह्युमिलिटी, विनम्रता, सहनशीलता, विंगडांक आदर दिवचे आणि विंगडाला दकुनो आमका रेस्पेक्ट मेल का म्हणाल्या लालस दवरना तिला. या 4 क्वालिटीज आम्ही एक चूर ಸ್ವಲ್ಪ पुणी इम्बाईब कोण घेतल्यारी त्या आमका लायक कोण चॅन्टिंग करत तशी फॅसिलिटेट कोण दिता. नेक्स्ट भागवत मंत कसं सांगला म्हणाल पळया. भागवत मंत एक श्लोक असकी, अज्ञानादतव ज्ञानात् उत्तम श्लोक नामयत् संकीर्तनम अगम पुंसो दहेद एदो यता नलः. ಗೊತ್ತಸುನು जो ಗೊತ್ತ नतिले असो एकलाना हरिनाम जप केलारी तागेल्या सक्कड पाप प्रतिक्रिया नाश जाता. आमका हरिनामाची महिमा आमका गोत्त असो जो आमका गोत्त नतील असो ते देवाले पवित्र नाम उज्जुशी सक्कड सुक्कल तणाक जोळून घालता म्हणाला अंग सांगला. तशीच ताजे नेक्स्ट श्लोक सांगता की यथा गदम वीर्यतमम उपयुक्तम यदृच्छया अजानतो अपि आत्मगुणम कुर्यान् मंत्रोपि उदारतः. अंग सांगता की आता एक पेशंट मस्त वेळ ಗೊತ್ತಸನ त्या ताक दिल्लेलं वखदान तुला इंग्रेडियंट्स कसले म्हणाला. ಕೆಲವು ಜನ ಗೊತ್ತಸ್ತಲ जलारी मस्त ಜನಕ ताजी इंग्रेडियंट्स त्या वखदान कसं इंग्रेडियंट्स असतं म्हणाल ಗೊತ್ತसेशना. जलारी ताणे डॉक्टराला प्रिस्क्रिप्शन वैर त्या नंबिक दोन डॉक्टरा वैर नंबिक दोरनु त्या सक्कड वखद घेताना त्या रोग तागेला गुण जाता. तशीची आमगेला शास्त्र आचार्य त्यांनी स्वयं कृष्ण भगवान सांगता की हरिनाम जप कर्या आणि देवा पौचाक याची उत्तम मार्ग म्हणून. आता मी पुढे येता पाश्चात्य देशाक श्रील प्रभुपादजीन कृष्णा कॉन्शियसनेस प्रचार केलाय. कशी? हरिनामा मुखांतर. ओड पंडित तंका आणि विचारवंत जनाताई या हरिनामाच्या प्रभावशाली परिणामाच्या ज्ञान प्राप्ती त्यांनी करताची. उदाहरण एक डॉक्टर्स की डॉक्टर जे स्टिल्सन जुढा म्हणून त्यांनी मस्त शिक्कील पंडित लर्नड स्कॉलर त्यांनी ताई कृष्ण भावनामृताक आकर्षित जाताची. कसला म्हणारी त्यांनी पळयता की या हिप्पी लोक ताई ड्रग्स गांजा त्या पुरा सोडू तांगेल स्व इच्छेन कृष्णाला दास जल्ल्यांची आणि शुद्ध वैष्णव जल्ल्यांची त्यांनी अनैतिक संबंध पिवचे मांस खाऊचे जुगार खेळचे असल पाप कार्यादकून मुक्त जल्ल्यांची हंतू कळत की हरे कृष्ण महामंत्राक कितली शक्ती असा म्हणून.
याची एक प्रत्यक्ष साक्षी म्हणता की श्रीला प्रभुपादानं मेड हिप्पीज हॅपीज म्हणून. हरे कृष्ण महामंत्र शक्ती ಗೊತ್ತಸು जो ಗೊತ್ತನತಿಲಸो कशी पुणी या हरे कृष्ण महामंत्र जप केला रे शुद्ध जत्ताची म्हणाला शास्त्रांतू सांगितलं असं. तशी चैतन्य महाप्रभू सांगता की कृष्ण सेवा वैष्णव सेवा निरंतर कर कृष्ण नाम संकीर्तना. प्रभु कहे ना कृष्ण सेवा वैष्णव सेवा निरंतर कर कृष्ण नाम संकीर्तन. मला महाप्रभू हंगे लोटशिला एसोसिएट सांग कंटिन्युअस जाऊन सांगता आशिल्ली तुम्ही कृष्णाला सेव कर्या, तुम्ही वैष्णवात अंगल सेव कर्या आणि निरंतर करा कृष्ण नाम संकीर्तन. निरंतर जाऊन कृष्णाला जप कर्या म्हणून. तशीची आम्ही नेक्स्ट एक श्लोकांत तशी पळयत की सक्कड आता मी फर्स्ट केवलाष्टकम पळयला सक्कड गॉड वस्तंतू मस्त गोडाची देवाला पवित्र नाव. तशी या श्लोका सांगते की मधुर मधुरमेतन् मंगळं मंगळानां सकल निगमवल्ली सत्फलं चित्स्वरूपम् सकृदपि परिगीतं श्रद्धया हेलया वा भृगुवर नरमात्रं तारयेत् कृष्ण नाम मधुर मधुरमेतन् मंगळं मंगळानां. म्हळ्यार मधुरांतू गॉड वस्तांतू या सृष्टीन तशिला सक्कड गॉड वस्तांतू अति गॉड जल्ला कसले तारयेत कृष्ण नाम मंगळं मंगळानां अति मंगळकर जल्ला अशील सक्कड मंगळकर वस्तूंतू अति मंगळकर जल्ला कसले कृष्ण नाम. सकल निगमवल्ली सत्फलं चित्स्वरूपम्. सकल निगमवल्ली सत्फलं चित्स्वरूपम्. म्हळ्यारी हंगा वल्ली म्हळ्यारी वाली क्रीपर्स म्हणता पण वाली. सक्कड वेदिक या सक्कड शास्त्राक या वालीक होलसिला हंगा आणि या वालीच्या सत्फलम कसले ताजी फल या वाली दकून पळय तुम्ही फूल येता तंदकून लायक एक घोड एक फल येता त्या गॉड फल कसले चित स्वरूपम. त्या गॉड फलाची सक्कड शास्त्राच्या वालीची दकून त्या येऊची त्या गॉड फलाची या दिव्य जलाला कृष्णाल नाव. सकृदपि परिगीतं श्रद्धया हेलया वा. नंबिकासून जो हेलयावा म्हळ्यारी आमका एक इंटरेस्ट नातिला एक निग्लेक्टारी जेव्हा आम्ही एक वेळ पुणी हरी नाम जप केलारी कसं जाता मृगुवर नर मात्रम तारये कृष्ण नाम कसं जाता एक वेळ पुणी आमकी नंबिकासून आम्ही जप करूची जेव्हा आम्ही एक नमुने कुशाल एक जेव्हा इंटरेस्ट नसतील निग्लेक्टारी जप करूची कसं जाता कृष्ण नाम इतकी शक्तिशाली म्हळारी आम्ही अलक्ष्य करून त्या हरिनाम काढल्यार ताय आमगेल उद्धार जाता ते आमक उद्धार करता म्हणून हांगा सांगताची. तशीच भागवत मानतू एक श्लोक असं ते कसं सांगत म्हळारी लास्ट श्लोक नाम संकीर्तनम यस्य सर्व पाप प्रणाशनम प्रणामो दुःख शमनः तं नमामि हरिं परम. तसं कसं सांगता नाम संकीर्तनम असं नाम संकीर्तन कसं करता जप केला कसं जाता सक्कड पाप प्रतिक्रिये
पाप कोरका मळलेक वासना सक्कड नाश जगता आमगेल भौतिक दुःख प्रणामो दुःख शमन भौतिक दुःख सक्कड नाश जगता आम्ही या श्री असल्या या हरीला नामाक प्रणाम कोर्या म्हणून भागवतमय सांगता अस ताजी नंतर अनेक एक श्लोक अस मुकुंद माला स्तोत्र दकुनु या म्हणतास की अशी हरिनाम केल्यार इफेक्ट्स कसलाय म्हणाल्या शत्रुचेदेक मंत्रम सकलमुपनिषद वाक्य संपूज्य मंत्रम संसारोचेद मंत्रम समुचित तपसा संग निर्यान मंत्रम सर्वैश्वर्येक मंत्रम व्यसन भुजग संदष्ट सांत्राण मंत्रम जिह्वे श्री कृष्ण मंत्रम जप जप सततम जन्म साफल्य मंत्रम आणि कसं सांगतास याची मुकुंद माला स्तोत्र राय कुलशेखर राय सांगतास शत्रु छेदेक मंत्रम शत्रुक छेद कोस्तित असल मंत्र शत्रु मला कोण आमगेल भितर आशिल्ले अनर्थ आमगेल भितर आशिल्ले एनिमीज ताका छेद कोरचित असल मंत्र ताका नाश कोरचित असल या मंत्र सकलम उपनिषद वाक्य संपूज्य मंत्रम सक्कड उपनिषदाचे वाक्य कोण पूज करतास या मंत्राक पूज करतास खंयची मंत्राक लास्ट लाईन दिला पळय श्रीकृष्ण मंत्राक पूज करतास सक्कड उपनिषदा वाक्य संसारोचेद मंत्रम नेक्स्ट कसं सांगतास तू संसारोचेद मंत्रम संसारोचेद नाश करता कसलं भवसागराच्या या सक्कड तापाक नाश कोरचित असल या मंत्र समुचित तमसा संग निर्यान मंत्रम समुचित तमस संग निर्यान मंत्रम म्हळ्यार हरिनाम जप कोरचे निमित्त आमका या भौतिक भवसागरांत आशिल्ल्या एक अटॅचमेंट आसक्ती दूर जाता डिस्ट्रॉय जाता म्हणून सांगता सांगा सर्वैश्वर्येक मंत्रम म्हळ्यार या सक्कड आध्यात्मिक ऐश्वर्य प्रदान करता या मंत्र खंयची मंत्र श्रीकृष्ण मंत्रम व्यसन भुजग संदष्ट सांत्राण मंत्रम हंगा भुजग म्हळ्यार दिवोडू दिवडाल हेड प्लस असता दिवोडू व्यसन म्हळ्यार हंग सक्कड आमगेल व्यसन म्हळ्यार आमगेल सक्कड वाईट अभ्यासू कसं जाता या दिवडाक कशी एक चार्म करता पळय म्युझिक मागीर त्या म्युझिक कोण मंत्र सांगून चार्म करताची तशीची या मंत्र आमगेला वाईट अभ्यास सक्कड नाश करयता नियंत्रण हाडयता नाश करयता म्हणून सांगला कशी एक दिवडाक पळता एक चार्म करता त्यांनी तशीची या मंत्र आमगेल वाईट अभ्यासाक सक्कड हाडयता म्हळ्यार या मंत्र खंयची मंत्र श्रीकृष्ण मंत्रम जिह्वे श्रीकृष्ण मंत्रम जप जप सततम जन्म साफल्य मंत्रम अशी जावन केन्नाय जीवारी जिब्बेरी श्रीकृष्ण मंत्र सुका जप जप सततम जप जप सततम आणि अपास कोर सांगू का जप मिगेल वॉइस ऐकत की तुमका हरे कृष्ण वै माताजी ऐकत ना ओके ओके मला इंटरनेट अनस्टेबल म्हणायला ओके थँक्यू माताजी जप जप सततम जन्म साफल्य मंत्रम गडे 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 केन्नाय
निरंतर जावन जप कोरका सततम जावन जप कोरका जन्म साफल्य मंत्रम या आमगेला जन्म साफल्य सफल करेता म्हणला या मुकुंदमाला स्तोत्राच्या 31च्या 31च्या श्लोकांत सांगला तशीच नेक्स्ट आता मी पळेल की हरिनाम चे इफेक्ट कसला हरिनाम कितले ग्लोरियस त्या केल्लारी सकड पाप नाश जाता पापा प्रतिक्रिया नाश जाता म्हणून आता मी आईचे टॉपिक आहे तसाची हरिनामाच्या ऍक्च्युली ग्लोरी अपारस ते इतल्यांतू रब्बना अनके मस्त या ग्लोरियस हरिनाम चड तुमका कोळका म्हणजलारी श्री नामामृत द नेक्टर ऑफ होली नेम म्हणल एक बुक्कस वाजलारी तुमका मनावता होली नेम्साच्या ग्लोरी कितली ग्लोरियस म्हणला तशी आता मी पळेला हरिनाम कितले ग्लोरियस त्या केला कसं जाता जप केला कसं जाता आता मी आईचे टॉपिक आवत 7 नाम अपराध नामो बलाद यस्य हि पाप बुद्धि न विद्यते तस्य यमैर हि शुद्धि म्हणारी हरिनामाच्या बलारी पाप कोरचे या नज्जन आमक गोत्तस की हरिनाम केल्लारी पळेला सकड पाप नाश जाता पापा प्रतिक्रिया नाश जाता तशी म्हणून सांगून आजी हांव मस्त पाप करता हाय हांव जप करता परा हांव पाप करता ताजे परा हांव जप करता तेंते काउंटरॅक्ट जातना नलिफाय जातना म्हणून आम्ही तशी करू जप त्या नाम अपराध जाता त्या आम्ही हरिनामाच्या चरण कमलाक कोरची तसले महान अपराध जपा भलारी पाप कोरचे ते महान अपराध म्हणाल सांगला आमक सगळ्यांक आम्ही अजमिलाल कहाणी ऐकल्यांची अजमिलान मस्त ब्राह्मण असता लायक अजेर असता मागीर एक वेश्यल संघान पडता मस्त पाप करता मागीर लास्ट यम किंकर तांकां कोरू येताना नारायणा म्हणटा पुत्ताल नांव आपयता ते सकड आम्ही पुढे अज्जे सांगिल असं ऐकल्यांचे आमकां गोत्त आसा अजमिलान देवाल नाव आपयलेले जलारी ताणे तागेले पापाचे प्रतिक्रिये वच्चो म्हणून देवाल नाव कळल नाही ते ताणे देवाल नाव कळले जलारी ताजी बलारी कसले पाप ताणे करनी कोणे पाप करचे आणि ताजी नंतर जप करचे आणि लेखची की या जप केलेल्या निमित्त हांव केलेले पाप सकड वत नवा नाश जात नवा हरिनाम मस्त श्रेष्ठ नवा हांव केलेले पाप सकड ते नाश करयता सो आज हांव ಸ್ವಲ್ಪ पाप करता मागीर जप करता म्हण लेखचे जेवो आज हांव जप करता आणि फाय पाप करता ಸ್ವಲ್ಪ हांव पाप करता आज हांव जप करता आणि ताजी बलारी पाय हांव पाप करता म्हणलें करू नज्जा तश जावन आम्ही तश जावन आम्ही कसले पाप कार्य कॉन्शियसली करू नज्जा ಕೆಲವು ಪಂತ ಆಕ್ಸಿಡೆಂಟಲಿ जो अननोइंगली जाता तक देव माफी करता इंटेन्शनली पाप कोरनो हरिनाम जप केल्यारी शुद्ध जाता म्हणून मनशान लेखल्यारी त्या होड अपराध अजमिलान या दोन्ही अपराध करणी कसं म्हणाले पाप प्रतिक्रिया नाश जावच्याक देवाल नाव काढी जेव्हा जप केल्यारी पाप प्रतिक्रिया नाश जाता म्हणून पाप करणी
आता चैतन्य चरितामृतांतू अंत्यलीलाच्या 16च्या अध्यायांतू एक भक्ताला उल्लेख असते. मस्त जन भक्तातनी चैतन्य महाप्रभू पळोचाक बेंगोलादकुनु जगन्नाथपुरी येताशलिची. तंतुले एक भक्तो काय नाम काಳಿದಾस. कृष्ण नाम सोडू तक विंगड कसले गोत ना. मस्त महान भागवत एडवान्स डिवोटी तो तगेल सामान्य व्यवहारांतुई काम करता नाही ताणे हरे कृष्ण महामंत्र जप करता अशील अशील. तशी या अध्यायाचे एक श्लोकान सांगता की कौतुके ते तेनो यदि पाशक केलाय हरे कृष्ण कृष्ण करी पाशक चालाय. म्हणारी हरे कृष्ण महामंत्र संताची त्यांनी विनोदारी मला इन जस्ट जोकिंगली विनोदारी मस्ती मला मस्करी म्हणता मीनिंग पळयतना म्हणजे ते डाईस यूथ क्रीडे करताना डाईस घालताना तसल त्या डाईस उड्डयता आशिल्लींची. हज कनेक्शन अंतू श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर त्यांनी आमका सावधान असू सांगताची आणि कसं सांगता पळया आत्ता जनान महाभागवत काಳಿದಾಸಾला या विनोदान केला द्यूत क्रीडा अनुकरण करू नज्ज म्हणून आम्ही सावधान असू काम आमक त्यांनी सावधान अशी सांगतासची या कोणी काಳಿದಾस अंतश केला आम्ही यश कोरियत म्हणून सांगून या कोणी नकल कोरू पळयलारी आणि डाईस उड्डयताची जो द्यूत क्रीडे खेळताना हरे कृष्ण महामंत्र सांगताच खेळणारी त्यांनी खंडित जाऊन नाम अपराधाक शिकार जत्ताची म्हणाला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगतासची. आणि नेक्स्ट श्लोक अश्यस की चैतन्य चरितामृताचे नाही सॉरी त्यांनी भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर सांगता की हरिनाम भले पापे प्रवृत्ती म्हणारी हरिनाम जप करचे बलारी पाप करू नज्ज. डाईस ओटू खेळचे जुगारूची जलारी हंग स्पष्ट जाऊन सांगला की त्याण या विनोदारी इन जस्ट करचे म्हणून. महाभागवतानं कसले कोरियत जलारी त्यांनी केन्न जलारी बेसिक प्रिन्सिपल्स विसरनांची. तशी जाऊन अशी सांगला की वैष्णवेर क्रिया मुद्रा विज्ञेह ना बुझय. कोणाक एक शुद्ध भक्त कार्य मना वचना अर्थ कोण घेवच्या जायना. कितले बुद्धिवंत असू तो तका एक शुद्ध भक्त आल्या त्या ऍक्टिव्हिटी त्या अर्थ कोण घेवच्या जायना. आम्ही काಳಿದಾस तसल्या महाभागवताक अनुकरण करू नज्ज म्हणून. ते सांगता कसं मला काಳಿದಾಸल काणी पळयलारी काಳಿದಾಸನ वैष्णवाला उच्चिष्टारीची ताकता उच्चिष्टावरी वैष्णव तांगेल त्या उच्चिष्टारी कितले नंबिक म्हळारी तो रक्कून बसतशील काय आणि वैष्णवातांनी दीनी जलारी तो निपून बैसून त्या वैष्णवातांनी त्या काणू त्या भायरी तोट्टीन उडयताना थंय वचून त्यांनी त्या वैष्णवातांगेल उच्चिष्ट खातासे की तसल नमने महाभागवत काಳಿದಾस तक्का आम्ही अनुकरण करूनच ज्या म्हणाल्या श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर आमका केअरफुल असू सांगतासची. तसेच उपदेशामृता तंतू फर्स्ट श्लोकाच भावार्थन पळयलारी अशी सांगितलं असं. कसं म्हणारी महाराज परीक्षितानं प्रायश्चिताक हस्तीला स्नान कोर्चुवरी मला कुंजर शौचम म्हणताची. हस्ती कसं करता नैन तोचून चांकोन नत्ता सक्कड सोंडीला नुद्दा पुरा गाल चंदकोन नावनु क्लीन जावनु त्या नैनचे दडार येतात. नैनचे दडार येऊन कसं करत त्या अपास पूरा माती काढता गेला अंगार घाल घेतात
आणि परीक्षित महाराज म्हणतात असल एक स्नानाचे अगत्य अस्वॅ तशीची असल एक प्रायश्चिताचे अगत्य कसलं आहे हे प्रायश्चित व्या असे कसं करता म्हळ्यार मस्त आध्यात्मिक आचरण करतल्या हरे कृष्ण महामंत्र जप करताची आणि त्याच वेळार कोरू नज्ज म्हळ्यार कार्य करताची आणि लेखता की जपा कार्यारी या पाप कार्य हांव कोरयेत म्हणून हरे कृष्ण महामंत्र जप करचे बलारी पाप कार्य करचे या नज्ज आता ಕೆಲವು धर्मांत अशी त्यांनी वारांत एक दिवस वचून राज्य मुख्याधिकारीला वचून सांगताची प्रायश्चित करताची आता सपोज एक दिवस लेख्या सॅटर्डे त्यांनी वचून हांव अशें पाप केला हांव ह्या केला त्या केला म्हणून सांगून त्यांनी प्रायश्चित करताची अटोनमेंट करताची जाल्यार अपास ते शेनवार जावन आयतार येताना अपास पाप कार्य सुरू करताची आणि लेखता की राखताची त्यांनी नेक्स्ट सॅटर्डे कशीची शनिवार कशी हांव वचून त्या पाप कार्याक प्रायश्चित करतनवा हांव हे करतनवा म्हणून सांगून तशीची त्यांनी वपास त्या पाप कार्य करताची प्रायश्चित करता पाप कार्य करतात प्रायश्चित करताची तांची बलारी त्याची की हांव शनिवार वचून प्रायश्चित करतनवा म्हणलेला या नमुन्याच्या प्रायश्चिताक महाराज परीक्षितानं निंदन केलं तशीच सुखदेव गोस्वामी तांकां कोण सांगत की वय महाराज तू सांगील करेक्ट असल प्रायश्चिता विषया अशी त्यांनी सांगता की सुखदेव गोस्वामी की एक पाप कार्य पुण्य कार्यानं सम करू जायना वास्तविक प्रायश्चित म्हळ्यार कृष्ण भावनामृत जागृत करचे म्हणून कृष्ण भावनामृत जागृत करचेची कृष्ण भावनामृत जागृत करचेची याची बदल जावन आशिल्ली प्रायश्चित तशीच श्रील प्रभुपाद तांगेल पुस्तक टीचिंग्स ऑफ क्वीन कुंतींत सांगता की ಗೊತ್ತಸುನು आम्ही जप बलारी पाप कार्य करू नज्ज जप केलारी पाप नाश जत्ता म्हणून ताजी बलारी पाप कार्य करता वच्चा नज्ज आम्ही मस्त जागृत असू का आता आम्ही दीक्ष घेवची वेळारी आम्ही प्रतिज्ञा करतात त्याच पुढे की मांसाहार करण्याची परस्त्री संग करण्याची नशा मद्यपान करण्याची युथ क्रीडा खेळण्याची म्हणून या आम्ही स्ट्रिक्टली फॉलो करका त्यांना आम्ही शुद्ध असू जत्ता अशी एकल्यान शुद्ध जावन असल्यारी या पालन करून स्ट्रिक्टली आणि भक्ती सेवेन तू एंगेज जावन असल्यारी त्या जीवन सफल जाता आता भौतिक मलिनता म्हळ्यार कंटामिनेशन शूर जावची कशी या चार वस्तू निमती या चार अभ्यासा निमती कसला मांसाहार द्यूत क्रीडा मद्यपान परस्त्री संघ या केल्लारी भौतिक जावन आम्ही दूषित जाताची जाल्यारी कृष्ण भावनामृतात येऊन जातारी या चार नियम आम्ही पालन करताची कसं म्हळ्यार मांसाहार करू ना नशा मद्यपान करू ना द्यूत क्रीडा खेळू ना परस्त्री संघ करू ना त्यांना आम्ही या पालन करता करताची जप करता करताची आम्ही या भौतिक मलिनता दकून मुक्त जाताची जाल्यार आम्ही मस्त जागृत असू का की वापस आम्ही त्या मलिनतेन तू पडू नज्ज तशी जावन नियम मस्त कठीण जावन पालन करका आम्ही लेखूनज की कृष्ण भावनामृत आईल कुडल्या जप करून मुक्त जावेत आणि वापस आम्ही या चार अभ्यास ಸ್ವಲ್ಪ करता वचेत आणि वापस जप करून आज दकून मुक्त जावेत म्हणून अक्काची म्हणताची वंचना म्हणून श्रील प्रभुपाद डुप्लिसिटी बिहेवियर म्हळ्यार अंग दकून जप करचे कृष्ण भावनामृत तशें तेता दकून
अपास पाप कार्य ಸ್ವಲ್ಪ करचे या अंगा जायना म्हणल्याला श्रील प्रभुपाद सांगताची एकल्यान आलोचन करून जा की हांव आत्ता स्वल्प पित्ता स्वल्प परस्त्री संकर्ता स्वल्प मास खाता आणि जप करता तर हांव मुक्त जातनवा जप केल्यारी सकड पाप नाश जातनवा म्हणून एकूण जा अशी आलोचन करून जा श्रीला प्रभुपाद त्यांनी वापस स्ट्रेस करून सांगतास की या रूल्स आम्ही कठीण जावन पालन करका या हरिनामाच्या आम्ही चर्चा करता करताची आम्ही कंची निर्णय येवका म्हळ्यारी आमका अखेरीक ज्ञानपूर्वक जावन जप करचे मार्गार आम्ही येवका जो गंभीर जावन जप करचे तसल मार्गार येवका या आम्ही चर्चा करता करता हरिनाम केल्यारी नाश जतके पाप कृष्ण भावनामृतांत येल्यारी जप केल्यारी नाश जतके पाप म्हणून या विषयी चर्चा करता करता आम्ही जपा बलारी अपराध कोरियत म्हणल्यार तसल एक उमेद दिवची तसल वाटेरी आम्ही येवच्या नज्जा या आमका पाप करची तशी प्रोत्साह दिवच्या नज्जा त्याच्या बदलाक आमका गंभीर जावन ज्ञानपूर्वक जावन जप करची तसल्या प्रोत्साह दिवका आमका हरे कृष्ण महामंत्र महान हांव जप केल्यारी सकड देखून मुक्त जाता म्हणून चॅन्टिंग करून जा हांव हरिनामाची सेव करका हरिनामा देखून हांव सेव काण घेवच्या नज्जा ताचे बदला हांव सेवा करका ताज्या हांव हरिनामाक एक चिक्कोल असताना पण आम्ही एक अवंगलान पुशिताची त्या अवंगलशी उपयोग करूनच हरिनामाक की त्या आमगेल सकड पाप नाश जाता ते चिक्कोल कशी त्या अवंगलान आम्ही पुशित आणि त्या लेखता की अवंगलान पुरा नाश जाता पुरा क्लीन जाता म्हणून तशी या हरिनामाक या आम्ही एक क्लीन करची तसल अवंगल्याशी उपयोग करूनच हरिनामाच्या आराधन करका रुचीन हरे कृष्ण महामंत्र जप करका आम्ही प्रयत्न करका की या नाम अपराध जायना तशी जप करका केन्ना आम्ही या ध्यानपूर्वक जप करता की आणि या 10 नाम अपराध जायना तशी प्रयत्न करून जप करता की तेन्ना आमका आमगेल वैरी पूर्ण पुरुषोत्तम भगवान कृष्णाला पूर्ण रूपारी कृपा प्राप्ती जाता म्हणल्यार हांगा आम्ही या सत्ताचे अपराध पळयले की जपा बलारी आम्ही अपराध पाप कार्य करून जा म्हणून तेन्ना आता नेक्स्ट केलाष्टकमाच्या या 4 श्लोक सांगताची अर्थ शॉर्ट सांगू प्रयत्न करता आणि कंक्लूड करूया क्लास हरि सदा वसे तत्र यत्र भागवता जनाः गायन्ति भक्ति भावेन हरे नामैव केवलम् हरे नामैव केवलम् हरे नामैव केवलम् हरिनामाची एक सकड हरि सदा वसे तत्र यत्र भागवता जनाः खरी भक्तातनी ಒಟ್ಟು जावनु देवाल गुणगान करता की थई स्वयं हरि असता एक भागवता मान श्लोक आहे असा कसं त्या श्लोक शिला यत्र गायन्ति मद्भक्ता तत्र तिष्ठामि नारद न वैकुंठे ते श्लोक असं ते सांगता की देव स्वयं सांगता की वैकुंठांना योगील हृदयांना काही भक्त जन ಒಟ್ಟು जावनु निगल गुणगान करता की वस तशी जावनु आम्ही देवाला हरिनाम जप कोर्या म्हणून या पंचाच्या श्लोक सांगतास तशी संच सांगतास अहो दुःखम दुःखादो
दुःखतरं यतः काचार्थं विस्मृतं रत्न हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम्. अंग कसं सांगता सर? अहो दुःख, अहो दुःख, अयो या कसं नमुन्याच महा दुःख. दुग्धा दुःखतरं यतः काचार्थं विस्मृतं रत्नम. या हरिनाम म्हणलेख रत्न, हरिनाम रत्न आमको ಗೊತ್ತಸ कितल्या मूल्यत अमूल्यत रत्न. जलारी जनातन कसं करता सची जन या रत्नाक सामान्य एक ग्लासाच पीस, एक ग्लासा पीस म्हणून लेखता सची या रत्नाच्या मूल्य जना गोतनामू कसं नमना दुःख हरिनामाक मॉल दिनांचमू याची महा दुःख म्हणून सांगून हंग सांगतासी. हरेर्नामैव केवलम. हरिनामाची एक सक्कड. नेक्स्ट अंतू दीयताम दीयताम कर्णो नीयताम नीयताम वचः गीयताम गीयताम नित्यम हरेर्नामैव केवलम हरेर्नामैव केवलम हरेर्नामैव केवलम. अंग सांगतास की दीयताम करणं कान्नान अपास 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 ऐकयाची. नियताम वचः गेला स्वर यूज करून, वॉइस यूज करून अपास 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 सांग्याची. गीयताम नित्यम नित्य जाऊन निरंतर जाऊन माझी पद सांग्याची हरिनामाच्या. हरिनामाची सकड एकत आहे म्हणून लास्टच्या या अष्टकमात तशी सांगता की त्यांनी त्रिणीकृत्य जगत सर्वं राजते सकलोपरि चिदानंदमयं शुद्धं हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम्. या हरिनामाचे दुरो पूर्ण ब्रह्मांड जगत सर्व एक तृणाच्या समान, एक ब्लेड ऑफ ग्रास समान या सकड सृष्टी राजते सकलोपरी म्हणारी हरिनाम सकड वै परम जान राज्य करता. हरिनाम चिदानंद मय चिदानंद आनंदमय शाश्वत जानु शुद्ध असे हरिनाम. याची एक हरिनाम सकड याची हरिनाम एकची म्हणून सांगता सांगा. हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् हरेर्नामैव केवलम् अशी संताची लास्ट एक कोट बृहद भागवतामृतदकुनु श्रील सनातन गोस्वामी तंगला म्हणता की नो अदर अंग ऑफ भक्ति इज पॉसिबल विदाउट चॅन्टिंग. तसे आज आम्ही पळयला की हरिनामाच्या ग्लोरी कसला म्हणाला केवलाष्टकमादकुनु ताजी ग्लोरी जे ऐकलींची. ताजे नंतर सत्ता अपराधू हरिनाम जपा कोरनु ताजे बलारी पाप कोरच्या जो पाप कोरनु हरिनामा निमती या नाश जाता म्हणाल काउंटरॅक्ट कोरच्या नज्ज त्या महा अपराधू म्हणाला आम्ही चर्चा केला. सो हंगाची आयचे सेशन बैतास कसले चूकी मिगेल निमती जल्ला म्हणून जलारी त्या मिगेल निमती जल्ला या अंग सकट सांगिल आशिल्ल्या वैष्णवाज आणि श्रीला प्रभुपादांत नामामृत पुस्तकान कसं दिलेल की त्या सांगू प्रयत्न केला म्हाका अर्थ तुझ्या तितल्या. सो कसले चूक असल्यारी जो हांव अर्थ कोण घेतले त्या चुकी निमती सो ताका म्हाका माफी कोरका. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च
पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हरिनाम प्रभु की जय। इस डिवाइन ग्रेस श्रील प्रभुपाद की जय। समवेत भक्त वृंद की जय। हरे कृष्णा। हरे कृष्णा. अनंत अनंत धन्यवाद माताजी. तुम्ही भारी चंद करून इतली सकाळ एक्झाम्पल दिवन भागवतमाचे मागीर मुकुंद माला स्तोत्र याची पुरवी केवल अष्टकम हे पुरं सांगून इतले चंद करून आमकां एक्सप्लेन केले माताजी. हरी बोल हरी बोल हरी बोल. अनंत अनंत धन्यवाद माताजी. धन्यवाद प्रणाम. कोणाक कसले डाऊट असला निमगू येता. तुम्ही चॅट बॉक्स टाइप करू येतं जो अनम्यूट कोण निमगू येतं. माताजीने इतले चंद कोण एक्सप्लेन केला आणि कोणाक कसले डाऊट ना दिसता. कोणाक डाऊट असला निमगू येतं. क्वेश्चन निमगू येतं. हरे कृष्ण. माताजी म्हाका एक नेमकूच आशिल्ली माताजी. मस्त एक Yes. क्वेश्चन होता. ऍक्च्युअली आम्ही 2-3 सेशन ऐकताचे. एक्झाम्पल भागवत पुराणांतूचे ऐकताचे. केल्या वेळा आमकां केल्या वटी प्रभुजीन सांगितलं मस्त लायक सेशन आणि आम्ही अशी डिस्कस करताचे फ्रेंड्स मेळटाना. तांगेल सेशन कितले लायक आशिल्लें म्हणून. आणि केल्या वेळाक आमकां मना वचनातील जो लायक जायनी तशें फील जाल्यार आमी तेव्हाय सांगताचे. तेव्हाय एक नाम अपराध जातकी माताजी. डिवोटील ಬಗ್ಗೆ सांगचे सिनियर डिवोटी ಬಗ್ಗೆ. माताजी पण वैष्णवतांनी सांगचे कसं जलारी त्यांनी परंपरा कनेक्ट जावन आशिल्ली निमती त्यांनी कसं सांगता की त्या सक्कड त्यांनी गुरु साधू शास्त्र आधारित सांगचे आमकां लायक जेवच्या पुरो जो केलो जना लायक नाय म्हळ्यार एक एक स्पीक तांगेला एक एक नमून असतं प्रेझेंटेशन तेन्ना कसले आम्ही त्यांनी वेदिक त्यांनी कसं सांगल्यारी तांगेल ओन ते सांगची नाही त्यांनी कसं असल्यारी गुरु साधू शास्त्रार आधारित जावन सांगचे सो आमकां गोत्तसो ते लायजल गोत्नतील असो लायजानी म्हणून त्या शास्त्रांत कसं सांगला म्हळ्यार पळोवका शिवाय आम्ही त्या वैष्णवाल वैरी आम्ही उलोवच्या नज त्यांनी अशें केला म्हळ्यार समने त्या पळोवका आम्ही मुख्य जावन त्यांनी शास्त्रांत सांगिल्ले त्यांनी तांगेल परंपरा कनेक्ट जावन आशिल्ली निमती त्या परंपरा देखून फ्लो जावन कसं येयला की गुरु साधू शास्त्र बेस जावन सांगिल्ले आशिल्ले सांगचे त्यांनी तांगेल ओन स्पेक्युलेशन्स जावं तांगेल ओन मेंटल कॉन्कॉशन सांगचे नाही शास्त्र देखून सांगिल्ले आम्ही एक पळयला की आम्ही खंयचेय शास्त्राक अपराध करून नज म्हळ्यार आम्ही एक नाम अपराध पळयला सो तशें जावन आम्ही त्या पळोवका शिवाय आम्ही वैष्णवा तांगेल्या या पळोवन घेवच्या नज प्रेझेंटेशन तशी अशी म्हळ्यार त्या हे आसूं नज सो आय होप द आन्सर इट हॅज आन्सर्ड युअर क्वेश्चन माताजी. होय माताजी. आमकां ते म्हळ्यार कसं म्हणचे फॉल्ट फाइंडिंग नेचर आमगेलाच पडताय आसता कितले म्हळ्यार आमी मटेरियलांत आशिल्ले मिळता ते अनेक लायक फॉल्ट फाइंडिंग म्हणून नाही आता एक ते सांगून वता लायक तांगे लायक आशिल्लो सेशन परत तांगे सेशन अटेंड कर लायक आणि आम्ही उपदेशामृतांत पळयला एक श्लोक असताना तो म्हाका नंबर उरगास येताना त्या क्लास कळले म्हाका उरगास आसा हिज ग्रेस विप्रसुदाम प्रभुजी तांतू त्या श्लोकांत तशी सांगता की आम्ही कोणाले कृष्ण डिवोटी जाले बंड पळोवन जो डिवोटी जाले एज फॅक्टर पळोवन तांगेले बॉडी स्ट्रक्चर पळोवन ताजेर आम्ही जर्ज करून नज म्हळ्यार विंगड जनाक सो आमकां एक जजमेंटल एटिट्यूड जो एक फॉल्ट फाइंडिंग एटिट्यूड आसूं नज आम्ही भक्तींत मुखार वताना आमकां वैष्णवातांनी आता परंपरा देखून आमकां कसं सांगून दिता आसा की त्या मनाकून घेवच्याक प्रयत्न करता आमी जजमेंटल आसूं नज मुख्य जावन म्हळ्यार त्या श्लोकांत सांगताचे उपदेशामृताचे सो केन्नाय आमी जर्ज करूं नज वैष्णवाजांक
आम्ही तांणी कसं सांगताची त्या आमके सेन्स मुख्य जावन आम तांगेला अपियरन्स की तम आताच आम्ही पळयला कालिदास महाभागवत तांणी इवन दो वी आर प्रॅक्टिसिंग डिवोटीज आम्ही सकड जला तांगेल महाभागवत तांगेल ऍक्टिव्हिटीज आमकां मना वचना आम्ही अर्थ कोण घेवच्याके जायना सो केन्नाय आम्ही जज करना तशी आम्ही तांणी कसं सांगताची ते आमकां भक्ती जिवना मुखार वचच्या कशें आमकां ते उपयोग जाता कशें आमकां ते एडवान्स करू प्रोग्रेस करूंक आम्ही प्रयत्न करता म्हणाले आम्ही मुख्य जावन पळोवका हरे कृष्ण ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮಾತಾಜಿ ಐ ಥಿಂಕ್ ಆ ನಿಮ್ಗೆ ಕ್ವಶನ್ ಮಸ್ತ್ ಜನ ತನಿ करता असतच ಐ ಥಿಂಕ್ तांकां ಥ್ಯಾಂಕ್ ಯು ಮಾತಾಜಿ कोणाक कसने क्वेश्चन आसता कोणाक कसने क्वेश्चन ना म्हण लेखता माताजीने इतली चंद कोण एक्सप्लेन केला न्ही अनंत धन्यवाद माताजी मुखार सुवे आमी माताजी आजी हरिनामाचे ग्लोरिफिकेशन फर्स्ट केल्ले केवलाष्टकम ते इतले चंद कोण रिसाइट केले ताजे मिनिंग सांगले हरिनाम कितले मधुर कितले मंगळकर कितले शुद्ध महान सत्य मुक्तिदायक इतले सकड आनंदमय या सकड ऐकतरी आता हरिनामाचे इम्पॉर्टन्स आमकां कळले आणि हरिनाम केले निमित्त कशी आमी या भौतिक अंत दाखवून या व्यसना दाखवून लाईक मेटीरियल या बॉन्डेज दाखवून पुरा कशी भायर येता आमगे पाप कशी नाश जाता ते पुरा सांगितली मागीर यज्ञानाम जप यज्ञोस्मी ते सांगितली देवाले नामस्मरण भागवतमाचे एग्जाम्पल दिवन श्लोक सांगून मागीर चैतन्य महाप्रभून कशी एक देवानाची एक भक्ताल रुपार येवन कशी स्वप्रेम नामामृत कृष्ण प्रेम नामा मुखांतर कशी तांणी एक 4 जनांपर वांटिले हरेर नाम नामैव केवलम कलव नास्तेव नास्तेव गतीर अन्यथा ते श्लोक ते केन्ने सिक्क म्हणचे ते मस्त बरोवन घेतले थँक्यू माताजी तशीची तृणादपि सुनीचेन तरुरपि सहिष्णुना अमानिना मानदेन कीर्तनीय सदा हरी शिष्टाष्टकमा श्लोक ताज मीनिंग कशी तांणी रिलेट केले मस्त खुशी जाले तशी श्रीला प्रभुपादान विदेशा वचून हरिनामा प्रचार हिप्पीस हॅपीस हिप्पी तसल पाप कार्यांत बुडून आशिल्ल्या समीत हरिनाम कशी तांणी मुक्त जाल्यांची त्या विषयी तंत तकून सकड आम्ही सिकेता आम्ही अंत पुरा बुडल्यांची कृष्णा सेव करी वैष्णवा सेव करी निरंतर कृष्ण नाम संकीर्तन करी त्या ಬಗ್ಗೆ मस्त खुशी जाली ऐकून तशीची मुकुंद्र आला स्तोत्रांत आमगेला अनर्थ सकड कशी हरिनाम केला नाश जाता उपनिषदा वाक्य भवसागरात आपातकून आम्ही कशी भायर येवेत हे ಬಗ್ಗೆ परचंद कोण सांगले माताजीने त्यानंतर 7th ऑफेन्स हरिनामा बलार पाप करचे कितली चुकी म्हणून त्याविषयी सांगले या आम्ही केन्नाय थिंक करनी म्हळ्यार लायक हरिनाम करताची आम्ही पाप करताची पाप कोर येता तशें आम्ही केन्नाय थिंक करनी जाल्यार माताजीन सांगेन मस्त आयकोन अजामिळाल काणी सांगली ताणें देवाल नाव घेतले जाल्यार ताजे म्हाका कसले उद्देश ना आशिल्लो गेले आम्ही कॉन्शियसली जावन पापकारी करूं नये फक्त आमकां गुतनान तिल केल्यार देवाल ते क्षम आसता त्या विशयी सांगले तांणी मागीर भागवतमाचे चैतन्य चरितामृताचे महाभागवत काळिदासाल काणी सांगली तांणी तागेले आमी महान भक्ताल सकड आमी अनुकरण जेवो नकल करूं नये तांतकून आमी कसं सिकेत म्हणून त्या पळोवका त्या विशयी सांगले तांणी मागीर नामा बलारी पाप शुद्ध नाम केलारी भक्ती सेवेंत एंगेज जालारी आणि 4 रेग्युलेटिव्ह प्रिन्सिपल्स फॉलो करून आम्ही भौतिक मलिनातकून आम्ही मुक्त जावेत ज्ञानपूर्वक गंभीर जावन हरिनाम जप केलारी आणि नाम अपराध आमगेला तकून जायना तशी प्रयत्न केलारी कृष्ण प्रेम प्राप्ती कोरेता म्हणताना बारी चंद कोण सांगले अनंत धन्यवाद माताजी हरे कृष्णा थोडे अनाउन्समेंट आसा आमकां सकडा गुत आसा हे कार्तिक महिनो सुरू जाला नेक्स्ट नोव्हेंबर 8 तारीख पासून कार्तिक महिनो आसा प्रति आमगेल भागवत पुराणाचे सेशनाचे 15 मिनिट पुढे दामोदर आरती असता प्रति सोमारा बुधवार शुक्रार आणि शनिवार आमगेल सेशन आसा ताजे पुढे दामोदर आरती असता कोण कोणाक आरती करू इच्छा आसा तुम्ही पुरा करताच घरांत जस्ट व्हिडिओ ऑन करून आरती करायची मुखार यायची नाव दियाची तुमगेल घरची आरती आम्ही पळयताची आणि धन्य जाताची विनंती करता सगळ्यांना नाव दिवका आणि मुखार येवका म्हणजे जस्ट तुमगेल स्पॉटलाइट करताची तितलेची तुम्ही एक चंद कापड नेसून आरती केला जाल्यार मागीर 14th पराक शुक्रारा हे आसा नरोत्तम दास एपियरन्स डे आविर्भाव दिवस त्या दिवस वैष्णव भजन संध्या आयोजन केलेलं आसा ताकाय तुम्ही सगळ्या जणांना अटेंड जावका म्हणून विनंती करता तशीच मुखार आमगेल्या रेग्युलर सेशन 10 ऑफेन्सेस टू होली नेम कंटिन्यू जाता सोमारा बुधवार शुक्रारा
आणि शनिवार रेग्युलर सत्संग असं आणि एकादशी नेक्स्ट एकादशी राम एकादशी 21 अक्टोबर ಅಂತ तक्का कोण कोणाक भगवद्गीते पारायण करच्या इच्छा असली त्यांनी मुखार येऊन नाव दिवका म्हणून विनंती करता मस्त स्लॉट बाकी असा मायेकालगी विद्या माताजी जो मेगेला तुम्ही नाव दिवेता हरे कृष्णा प्रभुजी यांनी कसने बाकी असवे सांगू का कसने अनाउन्समेंट शनिवार इंग्लिश सेशन असं हिज ग्रेस द्वारकाधीश प्रभू त्यांनी मस्त ड्रामास लेक्चर्स आणि भक्तिवेदांत हॉस्पिटल मेन चार्ज जावन असं बघ चौपाटी दुर्बामण बायला मस्त ऍक्टिव्हिटीज कृष्ण भावनामृत ऍक्टिव्हिटीज असं मिस करू नकाची म्हणून मागून घेतलं स्पेशल इंग्लिश सेशन हरे कृष्ण हरे कृष्णा आता मी तुमगेल परमिशन असल्यारी नरसिंहारती सांगून सेशन एंड कोरे नरसिंहारती सांगू कमगेल उठासाची विद्यापै माताजी हरे कृष्ण विद्यापै माताजी हरे कृष्णा श्री नरसिंहा जय नरसिंहा जय जय नरसिंह देव प्रह्लादेशा जय पद्मा मुख पद्मा भृंगम उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नरसिंहं भीषणं भद्रं मृत्यो नमाम्यहम् नमस्ते नरसिंहाय प्रह्लादनाददायिने हिरण्याकशिपो वृक्षः शीलटङ्कानकालये यतो नरसिंहा परतो नरसिंहो यतो यामि ततो नरसिंहा बहिः नरसिंहो हृदये नरसिंहो नरसिंहमदिं शरणं प्रपदे तव करकमलवरे नका अद्भुत शृंगा दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा तव करकमलवरे नका अद्भुत शृंगा दलिता हिरण्यकशिपु तनुभृंगा केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय जगदीश हरे जय नरसिंहदेव जय नरसिंहदेव नरसिंहदेव जय नरसिंहदेव जय प्रह्लाद महाराज जय प्रह्लाद महाराज निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल निताय गौर हरि बोल हरि बोल हरि बोल निताय गौर हरि बोल। श्री नरसिंह भगवान की जय श्री प्रह्लाद महाराज की जय हरे कृष्ण हरे कृष्णा